चिंकू, रिंकू, चिंकू आणि मी हाय रिंकू. मी हाय ढिल्ल्या, मी हाय ढिल्ल्या. अरे ढिल्ल्या काका वरती काय करत असेल मला काय माहित, थांब जरा विचारतो. अहो ढिल्ल्या काका वरती काय करत आहात तुम्ही, काय माकड आहे का? ते सगळं सोडा पोरांनो आणि माझ्या प्रश्नाचे एक उत्तर द्याल का? हो हो मी देणार, मी देणार. नाही नाही मी देणार, मी देणार. अरे गप्प बसा जरा दोघांना पण विचारतो. बरं सांगा पोरांनो, समुद्रात एक लिंबूचं झाड आहे, त्याचे लिंबू तुम्ही दोघे कसे तोडणार? मी का नाही पक्षी होणार, उडत उडत जाणार आणि लिंबू तोडून आणणार. अरे येड्या माणसाला, काय पक्षी तुझ्या बाण केलतं काय? आता तू सांग बरं. मी ना पाण्यावर पळत पळत जाणार आणि लिंबू तोडून आणणार. गप्प बस मूर्खा, पाण्यावर पळायला का तुझ्या बाण शिकवलं काय? अरे हा तर आपल्या बाचं नाव घेतोय, आपल्या बाचं नाव घेतोय. अरे हो, हा माझ्या बाचं पण नाव घेतला, माझ्या बाचं पण नाव घेतला. थांब जरा ह्याला अद्दल घडवू. हो बरोबर आहे, थांब अद्दल घडवूयाच. तुम्ही जे मला बोलला तसं तुमचे बाप लोक आणणार का समुद्रातून लिंबू तोडून? मग ढिल्ल्या काका, समुद्राच्या मध्ये लिंबूचं झाड काय तुमच्या आईनं लावलं होतं का? आईला ह्या पोरांनी तर मलाच गंडवलं. हे मज्जा आली, मज्जा आली, मज्जा आली. कशी जिरली ढिल्ल्या काकाची मस्ती. हे ढिल्ल्या काका कशी मस्ती जिरली. अरे ह्यांच्या आईची गांड. चल लावड्या, आला मोठा शाना लिंबूचं झाड समुद्रात लावायला.